नमस्कार, मी देशपांडे सर. आज मी तुम्हाला कॉरिडॉर वायरिंगचे कनेक्शन शिकवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही तर लक्ष द्या आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा. सर्वात पहिला आता आपण बल्ब काढूयात. या बल्बला आता आपण नाव देऊयात L1, L2, L3 आणि L4 अशा आपण याला आता नाव देऊयात. आता स्विच काढूयात आपण. हे 2A स्विच आहेत. ठीक आहे, कॉरिडॉर वायरिंगला 2A स्विच लागतात. जिना वायरिंगचंच एकत्रीकरण म्हणजे कॉरिडॉर वायरिंग आहे. कशाचं? जिना वायरिंगचंच एकत्रीकरण म्हणजे कॉरिडॉर वायरिंग आहे. तर हे झाले 2A स्विच काढून. याची आता आपण वायरिंग करूयात. हे अशी शॉर्ट करायची वायर. जिना वायरिंग तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओ. हे असे शॉर्ट करतात आणि याची कॉमन वायर ही इथे जोडतात. याची पण सेम प्रोसेस अशीच करायची. या दोन स्विचची वायर काय करायची? कॉमन करायची आपल्याला. याचंही तसंच करायचं आहे. फेज वायर अशी जोडायची. याचं पण असंच. आणि हे जे स्विच आहेत त्या प्रत्येकाची वायर काय करायची? फेज कॉमन करायची तुम्हाला. आणि इथे तुम्हाला फेज द्यायची आहे. मेन फेज द्यायची आहे तुम्हाला इथे. याची वायर इथे जोडायची, कॉमनची वायर. सगळ्यांना असे कॉमन जोडून घ्यायची वायर. L1, L2, L3, L4. ठीक आहे. लॅम्प 1, लॅम्प 2, लॅम्प 3 आणि लॅम्प 4. याला पण अशी नावं द्यायची आपण इथे. S1, S2, S1, S2, S1, S2, S1, S2 म्हणजेच काय? स्विच 1, स्विच 2, स्विच 1, स्विच 2 असे याला नावं द्यायचे आहेत आपल्याला. तर बघा, कॉरिडॉर वायरिंग कुठे करतात? जिथे दोन्ही बाजूला काय दरवाजे आहेत. उदाहरणार्थ मॉल आहेत, परत सिनेमागृह आहेत. ही पॅसेजमध्ये केली जाते वायरिंग, जिथे दोन्ही ठिकाणी दरवाजे असतात. जेणेकरून इथं जर दरवाजा असेल S1च्या इथे आणि S2च्या इथे सुद्धा दरवाजा आहे आणि जे लॅम्प आहेत इथे मध्ये असतात. कुठे असतात? पॅसेजच्या मध्ये असतात आणि त्याचं कनेक्शन पॅरललमध्ये केलं जातं. तर S1च्या इथं दरवाजा असतो. S1चा जर तुम्ही स्विच चालू केला तर पॅसेजमधल्या सगळ्या लाईट चालू होतात. S2च्या इथे पण स्विच लावलेले असतात
S2च्या इथून सुद्धा तुम्ही लॅम्प चालू किंवा बंद करू शकतात आणि S1च्या इथून सुद्धा लॅम्प तुम्ही चालू बंद करू शकतात. फक्त बल्बची संख्या जास्त असते. तर कनेक्शन सगळ्यांचे सारखेच आहेत. जिना वायरिंगच आहे, फक्त काय स्विच जास्त आहेत आणि बल्ब जास्त आहे, त्यांचं एकत्रीकरण केलेलं आहे इथे. तर आता याला इथे न्यूट्रल द्यायचे आहे, सर्वांचे न्यूट्रल कॉमन करायचे आहे इथे. न्यूट्रल असे सगळ्यांचे कॉमन करायचे. याला इथे न्यूट्रल द्यायचे आहे तुम्हाला. इथं फेज आणि न्यूट्रल बघा सगळ्यांचे आपण कॉमन केलेले आहे इथे. L4, L3, L2, L1, S1, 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 S1 हे जे तुम्हाला स्विच दिसत आहे 4 स्विच, यांचे पण वायर आपण कॉमन केलेले आहे आणि ती फेजसाठी दिलेली आहे आपण इथे. तर बघा आता याचं काम कसं होतं ते आता आपण बघूयात. आपण समजा हा स्विच चालू केला आणि या स्विचची ही पोझिशन आहे. फेज इथपर्यंत आलेला आहे, फेज इथून इथपर्यंत गेलेला आहे, पण याचा आणि याचा कॉन्टॅक्ट होत नाही, त्यामुळे बल्ब लागणार नाही. पण जर S1 मधून हा स्विच तुम्ही प्रेस केला तर काय होईल, फेज तुमचा इथून इथपर्यंत येणार आहे, इथून इथपर्यंत जाणार आहे, त्यामुळे बल्ब सगळे तुमचे लागणार आहे. सेम प्रोसेस S1च्याही बाबतीत होणार आहे. स्विच तुम्ही प्रेस केला, फेज तुमचा इथून इथपर्यंत आला, याचा आणि याचा जर कॉन्टॅक्ट झाला तर हा बल्ब तुमचा लागणार आहे. पण जर हा स्विच जर ऑफ स्थितीत असेल तर तुमचा बल्ब लागणार नाही. तर कॉरिडॉर वायरिंग कुठं केली जाते, जिथं पॅसेज असतात आणि जिथं मध्ये असे बल्ब आहेत सगळे, जिथे दोन्हीकडे दरवाजे असतात. आता S1 पहिल्या दरवाजाकडे आहे, S2 दुसऱ्या दरवाजाकडे आहेत आणि हे जे लॅम्प आहेत हे मध्ये असतात. आता समजा S1 मधून कोणी एंट्री केली, त्याला इथले बल्ब चालू करायचे आहेत, ठीक आहे, त्याचं काय काम आहे पॅसेजमध्ये, तर तो S1चा स्विच तो चालू करणार, सगळे लॅम्प चालू होणार, त्याचं काम झाल्यानंतर S2 मधून त्याला बाहेर जायचं आहे आऊट, तर तो काय करणार, स्विच प्रेस करणार आणि लॅम्प इथले बंद होणार. तर अशा प्रकारे कॉरिडॉर वायरिंग करतात. बघून घ्या तुम्ही एकदा डायग्राम याचा. अशा प्रकारे वायरिंग करतात याची. कॉरिडॉर वायरिंग जिना वायरिंगचंच एकत्रीकरण आहे हे. अशा पद्धतीचे वायरिंग करतात. तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.